नमस्कार, स्वागत आहे आपल्या अश्विनीज फूड लॅब मराठीमध्ये। बटाटा आणि भेंडी या दोन्ही भाज्या मुलांना खूप आवडतात। तर आपण आज भेंडी बटाट्याची अगदी साधी, सोपी, सरळ अशी भाजी बनवूया। सर्वप्रथम एका कढई किंवा पॅन मध्ये आपण तेल गरम करूया। इथे मी 4 ते 5 टीस्पून तेल वापरले आहे। तेल गरम झाल्यावर त्यात घालायचं आहे 1 चमचा जिरं आणि 1 ते 1.5 चमचा मोहरी। सोबतच 2 ते 3 चिमट आपण हिंग पण घालायचं आहे। हे सर्व आपण एकदा मिसळून घेऊया। मोहरी तडतडली की त्यात आपण घालायचा आहे बटाटा। इथे मी एक बटाटा धुवून सोलून घेतला आहे आणि त्याचे असे चौकोनी काप करून घेतले आहेत। आणि यानंतर ह्यात जाईल हळद 1 टीस्पून आणि तिखट 1 ते 1.5 टीस्पून। तिखट तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता। आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि यात घालूया भेंडी। भेंडी इथे मी धुवून व्यवस्थित पुसून बारीक त्याला गोल गोल चिरून घेतलं आहे। भेंडी पुसून घेणे फार आवश्यक आहे, कारण की भेंडीमध्ये पाणी अजिबात राहायला नको। इथे मी जवळपास अर्धा किलो भेंडी वापरली आहे। आता आपण यात घालूया मीठ। मीठ चवीपुरतेच घ्यायचे आहे। आता आपण यात घालूया जिरेपूड 2 टीस्पून आणि धनेपूड पण 2 टीस्पून। भाजी एकदा व्यवस्थित हलवून आपण गॅस बारीक करून त्याला शिजू द्यायचे आहे। भेंडी शिजत असताना आपण कढईला किंवा पॅनला झाकायचे नाही आहे। भेंडीतील चिकटपणा जाईपर्यंत, म्हणजे भेंडीची तार जाईपर्यंत आपल्याला भाजी अशीच शिजू द्यायची आहे। भाजी करपू नये म्हणून अधूनमधून तुम्ही 1-2दा भाजी हलवून घ्या। जवळपास 4 ते 5 मिनिटांनंतर आपल्या भेंडीतील चिकटपणा पूर्णपणे जाईल। त्यावेळी आपण भाजीला झाकून आणखी 1 ते 2 मिनिट शिजवायचे आहे। आणि अशा पद्धतीने आपली स्वादिष्ट आणि पौष्टिक भेंडी बटाट्याची भाजी तयार आहे। भेंडीत भरपूर न्यूट्रिएंट्स असतात। ती गरोदर महिलांसाठी आणि हार्ट पेशंटसाठी अतिउत्तम आहे। गार्निशिंग साठी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि आवडत असल्यास लिंबाचा रस पण तुम्ही टाकू शकता। माझी रेसिपी वापरून तुम्ही ही भेंडी बटाट्याची भाजी नक्की बनवा, खा आणि सगळ्यांना खाऊ घाला। आणि कमेंट बॉक्स मध्ये मला सांगा की तुमची भाजी कशी झाली। जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। असेच नवनवीन पदार्थ शिकायसाठी अश्विनीज फूड लॅब मराठी बघत राहा। धन्यवाद।